factor numbers of the COVID testing using for the 2 lakh purchase, post factor approval. Ex post factor approval towards the purchase of the test for the abort patient, which for COVID testing. Goa Panchayat Raj amendment, okay, for the details, marking for the amendments, yes, Panchayat and Jilla Panchayat. PRL infrastructure and mobile for the amount of 88,266 people read. It was the construction of the part in raw water pumping station at the Bodiwada, improvement of the Shitori tanks, however, others of lowest position, select the part of it, a cabinet of the right. Okay. And there is a consultant, contractor selection. It is then for the raw water pumping station at Bodiwada, improvement at Shitoya tank at Savayare for the irrigation and water treatment plant for the drinking water supply to the village panchayat Savayare and Kiri, including the neighboring villages free of constituency in Fondatal. Amendment to the business of the government of the mobile location rules. Kai amche collector cha sariyupi businesses ye revenue department has done the vital collector cha Western Department and Commandment move. Summoning of the assembly. 1 week assembly summon in the SA, which is from the 25th of January. There is one amendment in Goa Municipality Amendment. So this is a table item. By the main it is an amendment in the panchayat and the jilla panchayat. Panchayat initial coming to the budget brief. Budget proposal is for amending schedule attached to Goa Panchayati Raj, application of panchayati and jilla panchayati Raj funds, conditions and limitations. First amendment rule 2015. Because the amount specified in the said schedule is found to be insufficient in view of increasing cost index. Therefore, it has been proposed to increase the limit of expenditure to be incurred by village panchayat, jilla panchayat. Tumka kabarastali sadhans panchayati Rajiv Bhakti Nuretana, Amutala Amche panchayats have to be made more vibrant. And this government has exactly tried to do that. Ani tumka kabarastali हल्ली सुद्धा आमका 15 फायनान्स कमिशनर पहिले स्केलने 75 करोड आमका दिले तितले 15% डायरेक्ट जिला होईल नाही आमका कितले मिळतले 23 करोड वी गॉट इन 13 फायनान्स कमिशन वी गॉट अबाउट 32 करोड इन 14 फायनान्स कमिशन बट दिस टाइम वी गॉट मोर देन डबल आणि तिथून फॉर द फर्स्ट टाइम 15% फंड्स जिला फंड्सांना वयता हे फंड्स त्यांना दिले घेता जाल्यार त्यांचे लिमिट द प्रायस इंडेक्स 2015 आपलं हे कॅबिनेट डिसिजनात ते फुल शेड्यूल रिवाईज केला ते इरोशन असं जस्ट टू गिव्ह यू थ्री एक्झाम्पल पेमेंट ऑफ रेंट फॉर ऑक्युपेशन ऑफ बिल्डिंग वय आता जे जिला आहले आणि जे एका आहले ते आम्ही इन्क्रीज केला फर्निचर आम्ही इन्क्रीज केला पर्चेस ऑफ टू व्हीलर इन्क्रीज केला स्टेशनरी आम्ही इन्क्रीज केला इवन फॉर होल्डिंग मीटिंग वे इट वॉज ओनली 500 रुपीज फॉर विलेज पंचायत वे मेड इट 3000 रुपीज फॉर जिला इट वॉज 5000 इट हॅज बीन मेड 10000 आणि जस्ट टू गिव्ह यू वन एक्झाम्पल स्टेशनरी पर्चेस करपाक जिला पंचायती 75000 मेळटले आता त्यांना 2 लाख मेळटले म्हणजे पंचायत बॉडी 50000 मेळटले आता तेंका 1,50,000 मेळटले हे भाशेन आम्ही सगळे कडेन इन्क्रीज केला
furniture increase 150 to 2 lakh for Zilla, 1 lakh to 2 lakhs for Panchayats. So everywhere we have increased, even for standing committee, 300 rupees meta lete, take a per meeting, 3000 per meeting conduct kurpa, ata ami te 5000 kya. Pratyek gosht legal fees, koile take a fokat 2000 in each case, ani maximum 30000 astar. Now maximum has been done 50,000 for them, even legal fees. So everything has been enhanced to enable them to have better services, so that in turn they give better services at the rural level to the panchayat staying people. As you know, 65% is rural area, strictly speaking. Actually it goes up to 70%. So ye vadpa khatir, chod kama gavpa khatir, ami limit vadayla. And it's very important, you know, labor, per day, there are so many things. I can go on reading, it will take a lot of time. The full exchange is there, I can give copies to you if you want. But I'm telling you the important thing. Labor per day was only 500 per day. In fact, 350, at least 500 per day. But some of the structures are complaining, as 500 are labor men. And sometimes these are for emergency works. Guy, Melia, Aster, gutter, bleak, Gurbada, I think, Bhan, Kodalya, Satenga, Afrika. Sanitation, natural calamity. So here yeah, we 800 rupees KLS. So like this, basically this is increasing the power. Advertisement Sudha, you all are all from the press. Ata Zila cha 20,000, they increase KLS limit 50,000. 10,000 panchayat cha 20 KLS. So that even they can advertise the good things happening in their panchayat. So basically, आमका जाय पंचायती जे लोग बोलता, बोरी decision आ गयों, बोरे implement कर लें। अनि भारत सच अभियान जन्ना आमी मुट्टा है, सरकार आमी डॉक्टर प्रमोद सावंता चे खाला, गोयन सुंदरता ही आमी कोड़े आमन लक्ष दिल्ले आसा, किधर वेर टूरिज्म स्टेट, अनि ते गोयन सपोर्ट में गोयन मिले, ऑफिसर प्रत्येक पंचायत एरिया एक एक ऑफिसर आमी निमिल्लो आसा, एक एक पंचायत ते मुस्को एरिया भी देखा गलबा करता है इन द सेम स्टाइल मीनिंग व्हाट इवन ऑफिसर्स आर बीइंग मेड रिस्पांसिबल फॉर स्मॉल स्मॉल थिंग्स हैपनिंग इन द पंचायत इन एवरी वार्ड अलोंग विद द इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव सो दिस हैज हैपेंड अंडर हिज लीडरशिप फॉर द फर्स्ट टाइम आणि माका दिसता एकाच लागून आमका लोकांनी आपला सरकार करे काम करता म्हणून जिल्हा आणि जिल्हा इलेक्शन खाली कोल दिला असं तुमका खबर असं ही क्लीन स्वीप इतली झाला अशे काम करता म्हणून ही झाली असा आणि आय थिंक दिस अमेंडमेंट टू द पंचायती राज गिविंग देम मोर पॉवर टू स्पेंड मनी इज ऑल्सो कमिंग एट द राईट टाइम राईट टाइम ऑल्सो मोर फंड्स फ्रॉम द सेंटर हॅज कम 75 क्रोर म्हणजे मोर दॅन डबल दिस इज अ गुड सिग्नल ऑफ अ गुड गव्हर्नमेंट अँड गुड कॉपरेशन एट द सेम टाइम फ्रॉम द सेंट्रल गव्हर्नमेंट ऑल्सो हे तुम्ही लक्षात दोरप जाय आणि येस हो हेतू धरून आमचे आम्ही 60th इयर सेलिब्रेशन लिबरेशनाची चलतली आमची सेलिब्रेशन म्हणल्यार बेश्टे नुस्तें पयशे उडोवपाचे न्हू सेलिब्रेशन करपाक बरें डेवलपमेंट हाडपाक खेडे गांवांनी पंचायती राजा खाला पंचायतींनी हो सुदार हाडपाक आनी हेच डायरेक्शन जे म्हाका माननीय मुख्यमंत्र्यान दिला तेच खाला हांव काम करीत आसा आनी तुमी पळयतले पंचायतींनी कशें एक्टीव जाता ते सगळे जाण चड काम करून आनी तेच आमकां लागलें परत एकदा हांव तुमच्या सगळ्यांच्या माध्यमांतल्या गोंयच्या जनतेचे आभार व्यक्त करता की जिल्हा पंचायतीच्या निवडणुकेत सरकारी आमच्या पक्षांक मोठे यश मिळालेले आणि जितके जिल्हा पंचायत सदस्य 49 जिल्हा पंचायत सदस्य जे निवडून आयले त्यांच्या खातीर हांव अभिनंदन करता त्यांच्या सगळ्यांचे आणि त्यांच्यानी फुडल्या 5 वर्सांत आमी जसं म्हणटा ही स्वयंपूर्ण गोय करपा खातीर जी संकल्पना सरकारान मांडल्या त्या संकल्पनेत सहभागी जावचे आणि खरोखरच त्यांच्या खातीर आता जसं आम्ही निधी मोठ्या प्रमाणात निधी वाढवण्याचं प्रोविजन केला त्यांना वेगवेगळ्या डिपार्टमेंटातले वेगवेगळे राईट्स कशा पद्धतीन आम्ही त्यांना बरोबर घेऊन या स्वयंपूर्ण ह्या कन्सेप्टच्या सकयल म्हणजे वेगवेगळी ॲग्रिकल्चर मिनिस्ट्री असली जलगाडी मिनिस्ट्री असली ॲनिमल हजबंड्री मिनिस्ट्री असली म्हणजे गोयकारां स्वयंपूर्ततेकडे वरपा खातीर तांचो आस्पाव जो चडांत चड खूब
गोंय जें आसा हें तत्पर आसता त्या खातीर बरें दिसता तांचे खंयच्याय पार्टीचे खंयच्याय पक्षाचे आसुनी इरिस्पेक्टीव ऑफ द पॉलिटिकल पार्टी सरकार हांकां कामां फुडें व्हरपा खातीर सदोदीत सहकार्य करतले. आमकां ग्रामीण भागाचो विकास करपाक जाय आनी त्याच ग्रामीण भागाच्या विकासाचेर भर दिता आसतना आमी स्वयंपूर्ण गोवा ह्या संकल्पनेच्या सकयल स्वयंपूर्ण मित्र 191 ग्राम पंचायतीन आसता. थोड्याच दिसांनी आमी स्वयंपूर्ण गोवा हो कन्सेप्ट मुन्सिपाल्टी एरियेंतल्यानूय सुरू करपाचे आसा. ही संकल्पना आसा 19 तारखेच्या कार्यक्रमाच्या उपरांत म्हणजे 60th year सेलेब्रेशन म्हणटा आसतना इट इज नॉट ओन्ली म्हणजे मागण्यान जशें सांगलें तो फक्त सेलेब्रेशनचो उत्सव न्ही तर तो गोंयच्या विकासाचो उत्सव आसा. गोंयच्या सगळ्या लोकांक सहभागी करून घेवपाचो उत्सव आसा. त्या खातीर तेजेर कदाचित हांव फाल्यां एक डिटेलान प्रोग्राम घेतलो. बट परत एकदा आमी उगूर भायल्यांचे खूब खूब अभिनंदन. धन्यवाद. Sir, you increased the funds for taxi. What about devolution of the powers to the taxi? Sir, they have powers cut now. हांवें तुका आतां तेंच सांगलें की आमी तांच्यो एग्जिस्टींग पावर्स आमी जो स्वयंपूर्ण गोवा हो कन्सेप्ट म्हटला पळय जाय आमकां जर ग्रामीण भागांत आनी डेवलॉपमेंट करपाक मेळटली जाल्यार तेंच्या कितें पावर दिवपाचो तेजो पंचायत मिनिस्टर्सांनी हांव विचार शेवटी कशें आसा तेंचे कडेन पावर आसा पळय न्हय त्या पावरूय यूज करिना बरोबर काय न्ही तेंचे कडेन त्या खातीर तेंकां ह्या कन्सेप्टान दिवपाक प्रयत्न करून गोंय स्वयंपूर्णते कडेन भरपाक तेंकां आनी पावर्स दिले वयता. ग्रामसभा घेवपाक पळयात तरी मरे एस ओ पी पळय कित्याक आमीच सगळे घेवन आसा म्हणून कशें घेतले ते एम एच ए जी गायडलायन आसा मिनिस्टरान सांगलेले एम एच ए जी गायडलायन आसा घेवं नाका म्हणून ताज्या उपरांत तुका फक्त रेस्ट्रिक्टेड म्हाका दिसता ग्रामसभा म्हणजे लोकांक आपोवपाचे डेव्हलपमेंट ग्रँट जे आसा पळय तेंका एडिशनल 15 फायनान्स कमिशनच्या अंतर्गत फ्रॉम द 50% गिव्हन बाय देम 50% म्हणजे ऑलमोस्ट तेंकां जवळपास 7.5 crore rupees एडिशनल ग्रँट जी आसा ती तेंकां मेळटा 30,000 पर फॅमिली मॅक्सिमम 75,000 अशेंय केलां जे रियली कोण खंय त्रासान पडलो ते गांवांत लास्ट फॅमिली काबार जाता तेंकां कांय पावर ना तेय पावर दिला आमी तेंकां जिल्ह्याकूय आमी हें दिलां म्हणजे तुमी म्हणटा पळय पावर दिवं ना इतले पयशे तेंचे हातीन घालता आहा तेंच काम केल्यार खूब पावर जाले आमी आमी फुडले पावर See, it is already decentralized. Please don't forget, Goa is a small state. Half the size of a district or bigger state. Itlo, and it is a three-tier system. Sometimes there is an argument, it is wheels within wheels. Irrespective of that, in their wisdom center, even though it is a small state, we have to follow Zilla. But we have not completely undercut them. Now we are giving them more money. That means more power to spend, more power to perform. Do not enjoy much power. It is not that we don't want to give them power.
दिवपाक जाता काय झालं सिक्स्टी इयर्स सेलिब्रेशन करपाक 100 क्रोर्स खर्च करता म्हणून गोवा फॉरवर्डान प्रेसिडेंटाक पत्र म्हाका दिसता गोंयचो विकास जाता गोंयच्या लोकांक इन्वॉल्व करून येता व्हडलो कार्यक्रम करता आनी पयले फावटी राष्ट्रपती गोंयांत येता अशा पद्दतीचें हें सेलिब्रेशन आमी जेका सेलिब्रेशन जरी म्हटलें तेजी सुरवात आसा आनी पुराय वर्सभर सगळ्या गोंयकारांक घेवन स्वतंत्र सैनिकांक आसतले आनी गव्हर्मेंट स्टाफ आसतलो सामान्यांतलो सामान्य कलाकार आसतलो शेतकरी आसतलो आमी म्हणटा की सगळ्यांक इन्वॉल्व करून जेन्ना येदो व्हडलो कार्यक्रम जाता तेन्ना खंयच्याच राजकीय पक्षांनी ताका विरोध करचो आनी उलट पक्षी म्हाका दिसता तेंच्यांनी ह्या कार्यक्रमांत इन्वॉल्व जावचो म्हजे अजूनय तेका सजेशन्स आसा आनी म्हजी रिक्वेस्टूय आसा ह्या मुक्ती संग्रामांत जे तेंच्यांनी भाग घेतला अजूनय बी म्हाका आज सकाळीच एक स्वतंत्र सैनिकांक फोन केल्लो आमी पयलीं मुळांत कशें आहात काही जाण चुकीच्या गैरसमज पसरपाच्या नादात लोकां पर्यंत वेगळी मेसेज पावयता त्या खातीर आमी निवळ सांगलां की काही स्मृती स्थळां जी अजूनय बी गोंय मुक्ती संग्रामा विशय रिले खुशीचे बारावेळीत बी पेपर हाडटा हे खंय तरी परत रिनोव्हेशन जावपाची गरज आसा आनी तो जिर्णोद्धार जावपाची गरज आसा ओके आमी म्हणटा बेतलां तो फोर्ट तो अजूनय थंयसर तसोच आसा कोलवाचो खंय तरी हांव म्हणटा की व्हडलो किल्लो जातले थंयसर बट परत जर ही एकदा खंय तरी रिनोव्हेट जाली निदान की स्वतंत्र संग्रामाचो इतिहास आनी ताच्या पयलींचो रुवां जे कदमकालीन आसा मौर्यकालीन आसा हो आतांच्या पिढी फुडल्या पिढी कळपा खातीर ह्या एक वर्साच्या भितर जो खूब मोटो पिरियड आसा निदान ह्या एका वर्साच्या कार्यकाळांत की जे म्हणजे माझ्या सगळ्यो मनीस जो मुक्ती संग्रामाच्या उपरांत जल्माक आयलो ह्या पयलो मुख्यमंत्री आसलो जो मुक्ती संग्रामाच्या उपरांत ह्या गोंयांत जल्माक आयलो त्या खातीर ह्या आमच्या नव्या पिढयेक गोंय पयलीं कशें आसलें हें कळपा खातीर आमी विथ लॅक्चर ऑफ सिरीज किंवा लोकां कडेन कम्युनिकेशन्स लोकां कडेन प्रश्न उत्तर लोकां कडेन वेगवेगळ्या माध्यमांतल्यान निदान नव्या पिढये कडेन तें पावतलें हेजी हांव त्या खातीर सगळ्या पॉलिटिकल पार्टी सगळ्यांनी सगळ्या लोकांनी ह्या कार्यक्रमाक सपोर्ट करचो इन्वॉल्व जावचें खूब बरें कितें तरी जाता म्हणजे पोस्ट पॅन्डमीक म्हणजे म्हाका दिसता एक नवीन आशा घेवन आमी सगळ्या लोकां पर्यंत वयता त्या खातीर कोण कार्यक्रम करता एका महत्वाचो गोंय सरकार कार्यक्रम करता प्रमोद सावंत करिना गोंय सरकार करता मुख्यमंत्री करता सगळ्या लोकांनी ह्या कार्यक्रमांनी इन्वॉल्व जातलें त्यातील हो कार्यक्रम फक्त एका दिसा करतो ना पुराय वर्सभर आसतलो कार्यक्रम एक मेन दवरता न्ही जाणे बजेट तशें सगळें जातलें म्हजे रोखडे ना ना तुमी जाणे कडेन कित्याक कांयच भियेना विकपाची गरज ना चुकीचो अर्थ जावंक घेवनाका हांव मोले प्रोजेक्ट खंयचोच ना तुमी चुकीचो अर्थ काडटा मोले प्रोजेक्ट म्हणजे कितें प्रोजेक्ट कसा टर्म ना आ त्या खातीर पयली आमी क्लॅरिफाय करपाक जाय टर्मनार प्रोजेक्ट म्हणजे 400 KV लायन जी कर्नाटकांतल्यान गोंयांत येता आनी आयज गोंयांत म्हाका दिसता तुमच्या थंय 24/7 लायन मेळटा आसतली बट आमच्या तुज्या थंय मेळना मरे खंय तरी तकली आलेली ना बरोबर मरे आज ताकाय सबसिडी मेळना सांताक्रूज एरियेंत प्रॉब्लेम आसा बरोबर काय न्ही तुज्या थंय कितें तुजे कितें लायन मेळटा 24/7 खूब प्रॉब्लेम आसा बरोबर काय ना म्हणजे गोंयांत 24/7 लायट मेळना आतां ती 24/7 आनी हे आतां जी परिस्थिती आसा आमकां इंडस्ट्रियलिस्टांकूय लायट येवची पडटा आमी त्या खातीर सोलार प्रोजेक्ट जो आसा पळय रे तो इम्प्लिमेंट करपाचो ठरयलो कितल्या जाणांनी घेतली फक्त 29 जाणांनी सोलार प्रोजेक्टा खातीर एप्लिकेशन दिलें आनी सोलार प्रोजेक्ट घेतलो उलयांनी घेवन नकवे घेतलो सोलार प्रोजेक्ट घेवंक ना 50% सबसिडी दिता म्हणजे तूं 2 लाख इन्वेस्ट करता जाल्यार 1 लाख आमी दिता सरकार दिता बरोबर आहे तो सोलार प्रोजेक्ट करून घेऊन आता ते टर्मनार प्रोजेक्ट जो असा हो टर्मनार प्रोजेक्ट ही गोयची गरज असा आणि त्या खातीर तिथले फक्त स पूल जे असा हे अभयारण्यात येतात आणि जो थंयचो स्टेशन असा व अभयारण्यात जायना त्यांनी प्रायव्हेट लँडाचेर जाता प्रायव्हेट प्रॉपर्टी घेऊन स्टेशन बांधतात थंयसर त्या खातीर थंयसरल्या खुद्द म्हणजे मोल्या कुळ्या गेला तसं दिसता बरं मोल्या कुळ्या गेला मोल्या कुळ्या ह्या सगळ्या भागांनी
वेल्यान सांगला जाता तितके बेगीन हो प्रोजेक्ट करा कारण आमच्या लायटीची आमकां गरज आसा. काल मिळून गेल्या काल त्यांच्यानी म्हाका कन्सर्न जो आहा त्यांचं म्हाका सांगला. हांवें आज आमच्या डायरेक्टर ऑफ वेटरनरीक आपयला. ओके कर्नाटकान कितें तरी बँक केल्या तेजे म्हणणे आसा हांव पळयता. आज के कैबिनेट में स्पेशल डिसीजन जो हुआ इट इज एन अमेंडमेंट फॉर द पंचायत राज एक्ट और जिला पंचायत एक्ट उसके लिए ज़्यादा पावर देने की बात हुई और एक टोटल पोस्ट अप्रूवल फॉर द कोविड के लिए जो एक्सपेंसेस हुआ था उसके लिए हमने पोस्ट एक्टर अप्रूवल दिया. द सेकेंड देर इज एन पॉपिंग स्टेशन मुरलीवाड़ा इन स्पेशली द प्योर कॉन्स्टिट्युएंसी we had given the approval. There is a two amendment of the business in the government of Goa allocation rule mein. While in the DMA mein ek amendment hua, there is a summoning of the assembly 25 January se leke ek week ki assembly ne summon ki hai 25th of January se start ho rahi hai. Is there any cabinet assembly assembly lekar uska SOP kuch naya kuch banane ke liye kya kya SOP isme assembly 5 din ka assembly आपको जो एसओपी रहेगी कोविड के लिए जो एसओपी रहती है वही एसओपी वी कैन फॉलो फॉर द कमिंग असेंबली आल्सो. सर आई जनरली सर में फिल्म फेस्टिवल भी ऐसा हमने जो करने का कुछ प्लान ही चल रहा है सेंटर पर. इस बार का फिल्म फेस्टिवल आई थिंक द ईएसजी हैव गिवन इन डिटेल 16th ऑफ जनवरी से स्टार्ट हो रहा है. वी कैन वर्चुअल एंड डायरेक्ट एंड हाइब्रिड मोड से इस बार का फिल्म फेस्टिवल है और उसकी तैयारी हमारी ये चीज कर रही है. उसके ऊपर सेक्रेटरी प्रेस कॉन्फ्रेंस होने वाली है. सर कल कल भी ट्रेलर्स लोगों ने रिव्यू के गए आपको और अभी रिसेंटली क्रिसमस न्यू ईयर भी आया है और टूरिस्ट उसके बारे में कल ही बीफ बैन कर्नाटक में जो हुआ उसके बारे में कल रिप्रेजेंटेटिव मुझे मिले उन्होंने उनका कंसर्न रेज किया है. आज सर गोवा में जो बीफ आता था वो कर्नाटक से ज़्यादा आता था. सो मैंने आज मेरे सेक्रेटरी वेटरनरी और डायरेक्टर ऑफ एनिमल हस्बेंड्री इनको बुलाएं लोगों की व्यवस्था की जाए. सर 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 दिल्ली से अमेंडमेंट आता है जो सेपरेट प्रेस सर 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 तेंका सांगला आमची ह्युमन रिसोर्सान कोण करता आम्ही तेंका घेता दे वॉन्टेड एज द लायफ गार्ड ओनली ह्युमन रिसोर्स. अरे कशें कशें